ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट। जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचं नाव व्हीजी क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते। मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण इथं मराठीत एडिटिंग शिकवलेले पूर्ण एडिटिंगचे मटेरियल असते ते मी तिथे अपलोड करत असतो। त्यामुळे नक्की आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, तिथून तुम्हाला ऑल मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल। आजचा व्हिडिओ हा तुम्ही डेमोमध्ये पाहिलाच असेल। अशा पद्धतीचा गणपती बाप्पांचा आज निरोप घेण्याच्या संबंधित व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे। त्या पद्धतीचा एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर प्रीमियम ॲप्लिकेशनची गरज आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। त्यानंतर तुम्हाला 1:1 हा रेशो निवडायचा आहे। हा रेशो निवडल्यानंतर तुम्हाला जो स्पेशल इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे, तो मी ॲड केलेला आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो याची ड्युरेशन 18 ते 19 आहे। त्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला ब्लॅक कलरची एक बॅकग्राऊंड घ्यायची आहे। बॅकग्राऊंड घेतल्यानंतर याची रिसाईज करून अशा पद्धतीने ठेवायची आहे, इतकी ठेवायची आहे। याची ड्युरेशन आहे ती फुल आपल्या एंड ऑफ स्क्रीनपर्यंत ठेवायची आहे। ठेवल्यानंतर जो आपला मेन पेज आहे तो इथं ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे। क्रॉपिंगमध्ये जाऊन हा स्क्वेअरमध्ये करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने स्क्वेअर करून घेतल्यानंतर अजून स्क्वेअर करायला पाहिजे। अशा पद्धतीने हा स्क्वेअर करून घेतल्यानंतर याची ॲडजस्टमेंट व्यवस्थित लावून घ्यायची आहे। अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर साईज थोडी मोठी करतो मित्रांनो, तुम्ही तुमच्या यानं अशा पद्धतीने सिलेक्ट करू शकता। क्रॉपिंगमध्ये जाऊन त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर याची ड्युरेशन ही आपल्या एंड ऑफ स्क्रीनपर्यंत ठेवायची आहे। ठेवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मीडियामध्ये जाऊन व्हाईट कलरची एक बॅकग्राऊंड घ्यायची आहे। बॅकग्राऊंड घेतल्यानंतर याची ड्युरेशन आहे ती पूर्ण एंड ऑफ स्क्रीन करून घ्यायची आहे। करून घेतल्यानंतर क्रॉपिंगमध्ये जायचं आहे आणि हा मास्क ऑप्शन आहे तो इनेबल करायचा आहे। इनेबल केल्यानंतर हा इफेक्ट इथं तुम्हाला ॲड करायचा आहे। क्रॉपिंगमध्ये करून घेतल्यानंतर तुम्हाला क्रॉपिंगमध्ये पुन्हा एकदा जायचं आहे आणि फेदर आहे ते पूर्ण 38 ते 32 पर्यंत ठेवायचं आहे। ठेवल्यानंतर याची ड्युरेशन आहे ती अशा प्रकारे तुम्ही इथं सेट करू शकता। सेट केल्यानंतर आपला मेन पेज आहे गणपती बाप्पांचा तो इथं ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने याची ड्युरेशन आहे ती फुल टू स्क्रीन करून घ्यायची आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर आपला स्पेशल कॉमन इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे, इथं तो ॲड करतो अशा पद्धतीने। त्यानंतर फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून ओके दाबायचं आहे आणि हाच इफेक्ट डुप्लिकेट करून घ्यायचा आहे। डुप्लिकेट करून घेतल्यानंतर तुम्हाला त्यानंतर मित्रांनो आपला जो लोगो आहे तो इथं ॲड करायचा आहे आणि त्याची फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे। त्यानंतर तो इथं सेट करायचा आहे। सेट करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला तो ओव्हरले करून घ्यायचा आहे। त्यानंतर मीडियामध्ये जाऊन जो स्पेशल इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे आणि क्रोमा कीमध्ये जाऊन तो ॲनेबल करून घ्यायचा आहे। ॲनेबल करून झाल्यानंतर त्याच्यावर टच करून तो पण रिसाईज करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने त्याचे ड्युरेशन वाढवून घ्यायचे आहे। त्यानंतर मित्रांनो जो दुसरा इफेक्ट आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। सॉरी, हा दुसरा आहे। त्यानंतर हा फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन देऊन ओके करायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर हा डुप्लिकेट करून घ्यायचा आहे, कारण याची ड्युरेशन जास्त नसल्या कारणाने आपला एंड ऑफ स्क्रीन आहे तिथंपर्यंत हा सेट करायचा आहे। अशा पद्धतीने राहिलेला पार्ट आहे तो ट्रिम टू राईट प्ले हेड करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने। त्यानंतर जो दुसरा इफेक्ट आहे तो अशा पद्धतीने सेट करून घेतल्यानंतर त्यानंतर मित्रांनो तुम्ही आपला स्टेटस बघू शकता।
त्यानंतर जे सॉन्ग आहे ते इथं ॲड केल्यानंतर इथं आपले जे सॉन्ग आहे ते ॲड करतो. मित्रांनो याचा कॉपीराइट स्ट्राईक येऊ शकतो. त्यानंतर आपलं सॉन्ग जरी म्यूट राहिलं तरीही तुम्ही तुमच्या पद्धतीने सॉन्ग ॲड करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या गाण्याला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट ढोल ताशाच्या या गजरात देव. त्यानंतर मित्रांनो इथून जे बीट चालू होतो ढोल ताशांचं तिथून तुम्हाला एक मीडियामध्ये जाऊन एक व्हाईट कलरची बॅग घ्यायची आहे आणि याचे ड्युरेशन इथंपर्यंत ठेवायचे आहे. ठेवल्यानंतर जे सॉन्ग एक्स्ट्रा आहे ते मी इथं कट करून घेतो. त्यानंतर याचे ड्युरेशन फुल करायचे आहे आणि त्यानंतर त्या व्हाईट बॅकग्राऊंडवरती टच करून तुम्हाला इथं फ्लिकर द्यायचे आहे. फ्लिकर दिल्यानंतर बघू शकता तुम्ही गजरात देव निघाले थाटामाटात या चरणी तुझ्या आहे. त्यानंतर मित्रांनो जो आपला स्पेशल इफेक्ट आहे त्याच्यावर टच करायचा आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला इथं ओव्हरले द्यायचा आहे. ओव्हरले दिल्यानंतर दोन्ही पण इफेक्टला ओव्हरले देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर लास्ट एक ऑप्शन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ॲटो HDR भेटतो हा डाउनलोड करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर याची ड्युरेशन आहे फुल टू स्क्रीन करून घ्यायची आहे. करून घेतल्यानंतर हा पूर्ण रिसाईज करून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा. याची ड्युरेशन थोडी पुढे घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो झालेला आहे व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांनो लाईक करा.